तर कसे आहात तुम्ही सगळे? सगळ्यांना सर्वप्रथम दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आशा आहे की आपण सगळे खुशाल असाल. दिवाळी हा सण आपण नीटपणे साजरा करा, हीच विनंती. दिवाळी म्हणलं की आपल्याला आठवतो ते फराळ, फटाके आणि लाइटिंग. पण जर अशीच एक दिवाळी जीवावर बेतली तर? आजची कथा काही अशीच आहे. पण कथा ऐकण्या अगोदर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन दाबा. आणि ती कशी होती तुम्ही मला इंस्टाग्रामवर पाठवू शकतात आणि तुमचे कथाही मला मेल आय डीवर पाठवू शकतात. रोहन आणि प्रणव, दोन जिवलग मित्र. अगदी त्यांच्या गावामध्ये चर्चा होत असे यांच्या मैत्रीची. जे काही करतील ते एकत्रच, शाळापासून ते कॉलेजपर्यंत. नुकताच यांची कॉलेज हे पूर्ण केले होते. दिवाळी संपताच ते नोकरीसाठी शहरामध्ये जाणार होते. पण हे सगळे एवढ्यावरच थांबणार नव्हते. ही त्यांची शेवटची दिवाळी होती, जी त्यांना खूप मजा करायची होती. म्हणूनच दोघांनी ती दिवाळी पूर्ण एकत्र घालवण्याचे ठरवले. ठरल्याप्रमाणे पहिल्याच दिवशी सगळी पूजा वगैरे केली आणि रोहन प्रणवच्या घरी जाऊ लागला. गावचे ते दृश्य पाहता सगळीकडे पटाके, लाइटिंग्स, तो फार खुश होत होता. इकडे तो प्रणवच्या घरी आला. प्रणवच्या आईने त्याला फराळ वगैरे खायला दिले. सगळं काही झालं आणि रोहन हा प्रणवला बोलला, आता चल जरा गावात देखील फिरून येऊ, बघूया कोण काय करतंय. प्रणवने आपल्या आईला सांगितले आणि रोहनभर जाऊ लागला. ते गावात सगळीकडे फिरले आणि हे देखील आता त्यांना वैताग येऊ लागला होता. म्हणून रोहनकडे आज गाडी होती आणि रोहन बोलला, एक काम करू, आपण आता गावाच्या बाहेर जाऊ, बघूया आसपासच्या गावामध्ये कसं काय आहे. ठरलं. पण नंतर रोहन बोलला, बरं तू घाबरणार तर नाही ना? आज अमावस्या आहे ना? हे ऐकताच प्रणव बोलला, मी आणि भूत आणि घाबरणं असं असणार तर मी आज इथपर्यंत पोहोचलो असतो का? दोघंही हास्यातून पुढे जाऊ लागले. आजूबाजूचे गाव देखील पाहिले. मन रमत नव्हतं म्हणून ते घरी येऊ लागले. पण अचानकपणे प्रणवला दिसले की तिकडेच रस्त्यापलीकडे एक छोटेसे घर होते, पण त्याचे लाइटिंग्स हे फार लांबपर्यंत चमकत होते. प्रणवने रोहनला दाखवले आणि रोहन बोलला, अगं छोटेसे घर आहे ते, तिथे गेलो आणि मालकाने आपल्याला मारून काढलं तर? पण प्रणवच्या हट्टामुळे त्याला तिथे जावं लागले. पण जवळ येताच त्या छोटंसे घर, जो अक्षात एक छोटासा वाडा होता, ते बाहेरूनच पाहून दोघांना फार प्रसन्नता वाटली. पण तिथे त्या दारामध्ये जणू एक 20-25 वर्षाची मुलगी उभी होती, जिने दिवाळीप्रमाणेच त्या दिवसाप्रमाणे साडी घातली होती आणि दिसायला देखील फार सुंदर होती. रोहन आणि प्रणव तिच्याकडे बघतच राहिले. ते निघणार, पण लांबूनच त्या मुलीने इशारा केला की घरी या. इकडे प्रणव आणि रोहनने ठरवले की घरी एकदा जाऊन येऊया, बघूया वाडा आहे तरी कसा. दोघेही ठरल्याप्रमाणे घरी जाऊ लागले आणि घरी पोहोचताच त्यांनी पाहिले की तिकडे जणू आधीपासूनच सगळं काही तयार ठेवलेलं. चकली, करंजे आणि बरेच काही. त्यामध्येच रोहनने एक छोटासा लाडू घेतला आणि आपल्या खिशामध्ये ठेवला. इकडे ती मुलगी ही काहीच बोलत नव्हती. ती दोघांकडे फक्त पाहत होती आणि पाहताच ती दोघांकडे पाहून एक स्मित हास्य देत होती. आणि रोहन बोलला, बर चल आता आपण निघून जाऊया, किती वेळ थांबायचं दुसऱ्यांच्या घरी. त्या मुलीलाही बोलला, हॅप्पी दिवाळी आणि थँक्यू. पण हे एवढ्यावरच थांबणार नव्हते. कळत न कळत त्या मुलीने रोहनचा हात धरला आणि तिने इशाऱ्याने सांगितले की थांबा, इतकी घाई काय? प्रणवला देखील तेच पाहिजे होते. प्रणवने थांबण्याचा आग्रह केला रोहनकडे
आणि दोघंही तिकडे सोफ्यावर बसले. पण ती मुलगी हे प्रणवकडे पाहतच आता हळूहळू करून ती वरती जाऊ लागली. रोहनची नजर चुकवत प्रणव कसाबसा करून गेला, पण प्रणव दिसत नसल्याने रोहन हा देखील विचलित झाला. तो प्रणवला शोधू लागला आणि त्याला दिसले की ती मुलगी ही अक्षरशः वर जात होती आणि तिच्याच मागे जणू प्रणव हा भूल दिल्यासारखा चालत होता. प्रणवला त्याच्या मेंदूवर शुद्ध नव्हती. तो तसाच चालत होता. मागून रोहनने आवाज देखील दिला की थांब, कुठे चाललायस? तो त्याच्या मागे मागे गेला. पण आता ती मुलगी ती आपल्या मोठ्याशा टेरेसवर गेली आणि प्रणव आत येताच तिने तिकडचे दार लावून टाकले. रोहनने बाहेरून खूप टोटवले, अरे दरवाजा खोल, असं का करतोयस? ये चल लवकर. यांना काहीच समजत नव्हते. पण क्षणभरातच प्रणवचा जोरदारपणे किंचाळण्याचा आवाज आला. रोहनने ते ऐकले आणि त्याला फार भीती वाटली. तो पुन्हा दरवाजा ठोठवू लागला, पण कोणताच परिणाम तिथे होत नव्हता. क्षणभरातच दरवाजा उघडण्यात आला आणि समोरचं दृश्य पाहताच रोहन किंचाळू लागला, कारण की त्याने पाहिले होते की तीच मुलगी, तिने आपले रूप बदलले होते. ती अक्षरशः सगळ्यापणे काळी पडली होती आणि आता ती हवेत तरंगत तिने प्रणवचा गळा देखील उचलला होता. हे कमी होतं की काय, तर रोहनच्या डोळ्यात देखील प्रणवने आपला जीव सोडला होता. तिचे ते पांढरे डोळे आणि अक्षरशः सगळा काळा चेहरा हे पाहताच रोहन हा किंचाळू लागला आणि तिची नजर फक्त आता रोहनकडेच होती. रोहन हा तिथूनच निघू लागला, पण याचा कोणताच परिणाम त्याच्यावर जणू होत नव्हता. रोहन कितीही वेळ खाली येऊ लागला तरी तो खाली येत नव्हता. जणू सीड्यांमध्ये तरी तो फसला आहे, किंवा सीड्या हा जसा तो चालतो तसा वाढतच चालले होते. त्याला काहीच समजत नव्हते. नजर मागे गेली तर तीच बाई ही प्रणव समोर तशीच उभी होती. प्रणव बोलला, आम्ही काय केले तुझं? का आमचा जीव घेते? आणि ती चित्रविचित्रपणे हसू लागली. तिने एक धक्का रोहनला दिला. रोहन तसाच मागे पडला आणि पडतानाच त्याच्या डोक्याला दुखापत झाली. त्याला देखील आता भोवळ येऊ लागली होती. पण वरतून पैंजणांचा आवाजभर ती बाई तशीच हवेत तरंगत येत होती. ती आता रोहनचा जीव घेणार एवढं तर मात्र नक्की होतं. हळूहळू कळून तिने तिचे दोन्ही हात मोठे केले आणि रोहनच्या गळ्याजवळ घेऊ लागली. पण रोहनने जोरजोरात देवाचे नाव घेतले आणि जणू तिची शक्तीही कमी पडू लागली. इकडे रोहन तिचे जाण्याचा मार्ग शोधत होता, जेणेकरून तो बाहेर जाईल. तो कोणत्याच प्रकारे भेटत नव्हता, कारण की तिकडे एकही खिडकी नव्हती. रोहनने आपले डोळे बंद केले आणि विचार करू लागले की मार्ग कोणता आहे. आणि त्याला आठवले, पण त्या देखील आधी त्याला हे देखील आठवले की जर तिथे जायचं असेल तर त्या हाडरेला बाजूला करून जायला पाहिजे. त्यांनी ठरवलं की कोणत्याही परिस्थितीत इथून जायचे. ती हाडर चित्रविचित्रपणे हसत होती. सगळ्या त्या वाड्यामध्ये आता हसण्याचा आवाज येऊ लागला. क्षणभरातच ती काळी पडून जळू लागली आणि तो स्वच्छ सुंदर वाडा आता खिंडारीमध्ये बदलू लागला. आजूबाजूला असलेले सगळं काही आता मातीत बदलले. सगळं असे वाटत होते की खूप वर्षाआधी इथे काहीतरी जळून गेले. रोहन फार घाबरला. त्याची पुन्हा एकदा नजर पुढे गेली तर तीच बाई ही अक्षरशः जळलेल्या अवस्थेत रोहनकडे येत होती. तिने तिचे दोन्ही हात पुढे केले होते. कोणत्याही क्षणी तिथे रोहनचा जीव जाणार हे तर मात्र नक्कीच होतं. म्हणून रोहनने जोरजोरापणे देवाचे नाव घेतले आणि एवढ्या वेगवान गतीने तो पळाला की त्या बाईला देखील पकडणं असंभव झाले. आणि तो त्या टेरेसवर येऊन पाहिला
तर तिथे प्रणव तसाच पडला होता. प्रणवला उचलण्याचा प्रयत्न केला, पण प्रणव हा त्या अवस्थेत नव्हता. त्याला काहीच समजत नव्हते. पण पुन्हा एकदा तोच हसण्याचा आवाज येऊ लागला. जर आता या हिच्या तावडीत सापडलो तर पुन्हा एकदा जिवंत जाणे मिळणार नाही, हे त्याला चांगलेच माहीत होते. आणि हळूहळू करून ती बाई ही त्या टेरेसवर पोहोचली आणि आता ती पण गेल्या वेळेसारखंच हवेत तरंगू लागली होती. तिचे ते चित्रविचित्र दात आणि पायापर्यंत येणारे लाल केस हे कोणालाही घाबरायला पुरेसे होते. ती आता रोहनच्या गळ्याकडे वळू लागली, पण रोहनने कोणताही क्षणाचा विलंब न करता तिकडेच असलेल्या त्या टेरेसमधनं उडी मारली आणि थेट त्या बंगल्याच्या बाहेर म्हणजेच तिथून बाहेर पडला. आणि तो लांबूनच त्या हाडळीकडे पाहत होता. ती हाडळ देखील त्याला हसतच पाहत होती. इकडे त्याने त्याच क्षणी गाडी काढली आणि आपल्या घरी गेला. पण घरी त्याला जाताना आठवत होते की आपला मित्र कसा तिथे पडला होता. घरी जाताच त्याने आईला सगळा प्रकार सांगितला. तेव्हा आई बोलली, फार वर्ष अगोदर तिथे एक छोटीशी शेतमालकाची शेती होती. त्यांची मुलगी देखील तिकडेच राहत होती त्या मालकांवर. मालक गेले आणि सगळी शेती ती मुलगी करू लागली. पण आजूबाजूच्या गावकऱ्यांना ते पटलं नाही. तिला रोज टोमणे मारत होते, तर कधी कोण छेड देखील काढत होती. हे सगळं तिला सहन झाले नाही आणि तिने त्याच घरी आत्महत्या केली. पण तिने ठरवले की या शेतात कोणालाच येऊन द्यायचं नाही आणि जर कोणी ते आसपास देखील आलं तर त्याला जिवंत जाऊन द्यायचं नाही. पण हे कसं शक्य? आणि नंतर तिला समजलं की त्या बाईने एक वचन दिले होते आणि प्रण घेतले होते की जोपर्यंत इकडच्या सगळ्या लोकांना मारणार नाही तोपर्यंत ती मुक्तपणे जाणार नाही. म्हणूनच काल तू आणि तुझा मित्र गेला. कदाचित त्या बाईने आता त्याला सोडलं नसेल, तिचा जीव देखील घेतला असेल. तू वाचलास. तेव्हाच रोहनला फोन आला आणि रोहनच्या मित्रांनी सांगितले, अरे काल रात्री प्रणव गेला. तिकडे शेजारच्या गावामध्ये एक पडीक वाडा आहे, तिथे तो कशाला गेला असेल. हे ऐकताच त्याने त्याचा तो फोन ठेवला आणि देवाची प्रार्थना करू लागला. रोहनचा जीव तर वाचला, पण कळत न कळत प्रणवचा तर गेलाच. म्हणून कधीतरी कुठे जाताना आपण नेहमी लक्ष दिलं पाहिजे. कथा कशी होती? आवडली असेल चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन दाबा. आणि हो, तुमची कथा हे तुम्ही मला मेल ID वर किंवा इंस्टाग्रामवर पाठवू शकतात. भेटूया पुढील भागांमध्ये.